कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कोंकणी भाषा अभिमानी संघ कारवार हेमचे तर्फेन तिसऱ्या वर्षाची घुमट रस्ती स्पर्धा उत्साहात साजरी. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमचे तर्फेन कारवार तालुका मर्यादित तिसऱ्या वर्षाची घुमट रस्ती स्पर्धा आयतवार 31 ऑगस्टाक सदाशिवगडच्या कोंकण मराठा सभागृहात मोठ्या उमेदीन पार पडली. या स्पर्धेत सगळे 8 टीमीन भाग घेऊन आपली कला सादर केली. पहिले बक्षीस श्री रामनाथ आरती मंडळ अंगडी 10,000 रुपयांनी यादस्तिक. दुसरे बक्षीस श्री निराकार मंडळ उळगाव 7,500 रुपयांनी यादस्तिक. तिसरे बक्षीस श्री नरसिंह नारायण वाद्यवृंद सिद्धर रुपये 5,000 यादस्तिक. चौथे समाधानकारक बक्षीस श्री कृष्ण सेवा मंडळ कणसगिरी रुपये 2,500 यादस्तिक प्रदान केले. भाग घेतलेल्या सगळ्या स्पर्धकांक 1,000 रुपये आणि यादस्तिक भेटली. स्वागत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदी रायकर यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून श्रीमती रुपाली नायक माजी आमदार कारवार क्षेत्र हे मी हजर आशिले. उद्घाटन करून कोंकणी भाषा टिकून जागृत दवरचे काम आम्ही सगळ्यांक करू जाय. या कामाक सदांच तुमचे बरोबर आपण आसा असे आश्वासन दिले आणि इतर मान्यस्थान या वेळार उलोवप केले. या वेळार माचेर समाजसेवक मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुरेंद्र उर्फ बाळू गांवकर, संस्थेचे अध्यक्ष उषा राणे, दत्तात्रय नायक, मनोज भट, प्रीतम मासुरकर, साईनाथ, राहुल नायक आणि इतर हजर आशिले. सांजेच्या सत्रात चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष नितीन बांदेकर आणि जिल्हा विद्यार्थी संघाचे अध्यक्ष रघु नायक हेमगेल हस्ते बक्षीस वितरण केले. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आशिले. अखेरेक प्रीतम मासुरकर हेमी आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. कोंकणी आई भाषा. आज आम्ही मंगूर आणि उडपी कुंदापूर गेला त्या बेटा गेला तुळू भाषा गेले. आज तर तुळू भाषा खंयचे बी कितें कार्यक्रम करता लागली ताका आई भाषेची दिसना जातली. तुळू भाशेन उलयतात, तुळू भाशेन करतात. आमच्या कर्नाटकात एक लँग्वेज आपल्याला कन्नडा लँग्वेज ओके आमी ताका मान्यता दिना. तर आई भाषा आमी सोडची न्ही. आई भाषा म्हणटा आमगेली कोंकणी भाषा. तुम्ही कशी सांगता काल सुद्धा येते आपल्याला नाही केलं मग ते एकदम तुम्ही तर आम्ही मग्न जातात कित्याखातीर कामाला त्या टायमाचेर ते आमगेले घुमटे वाजयता लोक वाजयतात आणि तुम्ही ते घुमटे वाजयत असतना जो कितें तुमचे टीम रावता ते इतले सुंदर तुम्ही करता का म्हणल्यार कोण सुद्धा न्ही तांच्या मुतूक मानयना. ते टायमार घुमटे वाजयचे आमगेले गांवा भितर सगळ्यो आसात आणि कोंकणी भाशेक हेचे संघटना वतीच्यान हे बरें
ठीक आहे. जरा पुढे जरा बघा.
फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते. एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था केले. आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.